नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी तुमची ऑनलाइन गणित शिक्षिका वनिता जाधव। मी इयत्ता पाचवीचा गणित विषय शिकवण्यासाठी आलेली आहे। इयत्ता पाचवीच्या गणिताच्या पाठ्यपुस्तकातील घटक दोन संख्याज्ञान यामधील सात अंकी संख्यांचं वाचन लेखन हा भाग आपण बघितलेला आहे। आता त्याच्या पुढे जाऊन आपल्याला संख्यांमधील लहान मोठेपणा ठरविणे आणि अब्जापर्यंतच्या संख्यांची ओळख करून घेणे हा भाग शिकायचा आहे। आपण सात अंकी संख्यांचं वाचन अक्षरी लेखन पाहिलेलं आहे। आता आपल्याला काय करायचंय की या संख्यांमधील लहान मोठेपणा ठरवायचंय। आता संख्यांमधील लहान मोठेपणा ठरवत असताना आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की संख्या ही नेहमी उजवीकडून डावीकडे जात असताना त्यातील अंकांची स्थानिक किंमत ही उजवीकडून डावीकडे मोठी मोठी होत जाते। त्यामुळे आपण काय करायचंय की अगोदर दशलक्षाच्या घरातील अंक बघायचंय। ज्या संख्येतील दशलक्षाच्या घरातील अंक मोठा असेल ती संख्या मोठी असणार आहे। मग आपण काय करायचंय की त्या मोठ्या असणाऱ्या संख्येकडे कोणाचं तोंड करायचंय। लहान मोठेपणा ठरवण्यासाठी आपण जी चिन्ह वापरतो ही त्याची ओळख तर आपल्याला दुसरी पासूनच झालेली आहे आणि हे चिन्ह वापरून मग आपण त्या मोठ्या संख्येकडे हे कोणाचं तोंड करून ती संख्या मोठी आहे हे दर्शवू शकतो। आता बघा, एक वेगळं दुसरं उदाहरण आपण पाहूया। यामध्ये जर दशलक्षाच्या घरातील अंक जर सारखा असेल, दोन्ही संख्यांमधील दशलक्षाच्या घरातील अंक जर सारखा असेल तर आपण काय करायचं, लक्षाचं घर बघायचंय। लक्षाच्या घरातील दोन्ही संख्येतील दोन अंक बघायचे। जो अंक मोठा असेल ती संख्या मोठी असणार आहे, त्याच्याकडे आपल्याला काय करायचंय, कोणाचं तोंड करायचंय। अशा पद्धतीनं आपण या उदाहरणातील सुद्धा संख्येचा लहान मोठेपणा ओळखू शकतो। अशा पद्धतीनं जर समान अंक येत गेले तर आपण काय करायचं की त्याच्या मागील घर बघत जायचंय आणि या संख्येतील लहान मोठेपणा ओळखायचंय। अगदी सोपं आहे। आता आपण त्यासाठी करू काय, करूया आणखीन काही उदाहरण। आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये उदाहरण संग्रह सहा जो आहे त्यामध्ये या संख्येचा लहान मोठेपणा ठरवणे यावरती काही शाब्दिक उदाहरणं दिलेली आहेत, ती सरावासाठी तुम्ही नक्की सोडवायची आहेत, बरं का। आता आपण मुलांनो मोठे झालो हो की नाही, तर आता आपण मोठ्या मोठ्या संख्या शिकायच्या आहेत। फक्त सात अंकी संख्या शिकून थांबायचं नाही आपल्याला, तर दहा अंकापर्यंतच्या संख्यांचं वाचन आपल्याला करता आलं पाहिजे। आपण दशलक्षापर्यंतची घरं पाहिलेली आहेत। या दशलक्षाच्या पुढं जे घर येतं ते असतं कोटीचं। म्हणजे बघा, हा एक दश शत हजार, दश हजार, लक्ष, दशलक्ष आणि कोटी। आता या प्रत्येक घरामध्ये आपण काय करूया, एक एक अंक घेऊया आणि उदाहरणादाखल या संख्येचं वाचन करूयात। बघा, संख्येचं वाचन करत असताना मी बऱ्याच वेळा तुम्हाला सांगत असते की जर आपण संख्येतील अंकाचे विशिष्ट गट केले तर आपल्याला ही संख्या वाचायला खूप सोपी जाते। संख्येच्या उजवीकडून डावीकडे जात असताना प्रथमतः तीन घर सोडून स्वल्पविराम आणि नंतर दोन दोन घरानंतर जर स्वल्पविराम दिला तर या गट पद्धतीनं ती संख्या वाचणं आपल्याला खूप सोपं जातं। आता ही संख्या आपण कशी वाचणार बघा, आठ कोटी। म्हणजे आपण कोटीच्या घराकडून ही संख्या वाचत जायची आहे। आठ कोटी नव्वद लक्ष पंचेचाळीस हजार पाचशे शहात्तर। आता आपण त्याच्या थोडस पुढे गेलो तर कोटीच्या नंतरचं जे घर येत असतं ते असतं दशकोटीचं। बघा, हा एकक, दशक, शतक, हजार, दश हजार, लक्ष, दशलक्ष, कोटी आणि दशकोटी। परत एकदा आपण या प्रत्येक घरामध्ये एक एक अंक घेऊयात आणि उदाहरणादाखल ही संख्या वाचन करूयात। बघा, या प्रत्येक घरामध्ये मी अंक घेतलेला आहे। आता या संख्येचं वाचन कसं करता येईल आपल्याला, मी तुम्हाला सांगितलं की आपण काय करायचं, आता दशकोटीच्या घराकडून या संख्येला वाचायला सुरुवात करायचंय। अठ्ठ्याण्णव कोटी पंचाहत्तर लक्ष त्रेचाळीस हजार दोनशे एक्क्याण्णव। आता आणखीन थोडस पुढे जाऊन आपल्याला काय करायचंय की दशकोटीच्या नंतर जे घर असतं ते बघायचंय। दशकोटीच्या नंतर जे घर असतं ते असतं अब्जाचं। म्हणजे बघा, एक दश शतक हजार
दश हजार, लक्ष दशलक्ष, कोटी दशकोटी आणि अब्ज। परत एकदा उदाहरणासाठी आपण या प्रत्येक घरामध्ये एक एक अंक घेऊया आणि या संख्येचं वाचन करूया। बघा आपण या ठिकाणी अंक घेतलेले आहेत, आता तयार झालेल्या संख्येचं वाचन आपल्याला कसं करता येईल बघा। दोन अब्ज चौतीस कोटी शहाण्णव लक्ष अष्ट्याहत्तर हजार बावन्न। अशा पद्धतीनं जर आपण संख्येतील अंकाचे असे विशिष्ट गट करून त्या संख्या जर वाचल्या तर कितीही मोठ्या संख्या येऊ देत तुम्ही त्या चुटकीसरशी वाचू शकता। आहे की नाही गंमत? पण काय करायचं विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सरावासाठी अशा मनाने तुमच्या मनात येतील ते अंक घेऊन भरपूर संख्या घ्यायच्या आहेत आणि त्यांचं वाचन करायचंय, त्यांचं अक्षरी लेखन करायचंय आणि भरपूर सराव करायचाय। आता आपण आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये एक नजर टाकूयात। आपल्या पाठ्यपुस्तकातील पान क्रमांक 9 जर तुम्ही पाहिलं तर तिथं तुम्हाला एक तक्ता दिसेल। त्या तक्त्याचं जर योग्य पद्धतीनं आपण निरीक्षण केलं तर आपल्याला दिसून येईल की या तक्त्यामध्ये एकच्या पुढे शून्य वाढवत गेल्यानंतर अंकाचं कोणतं स्थान मिळणार आहे ते दर्शवलेलं आहे। तसंच तयार होणाऱ्या संख्येचं वाचन आणि त्याच्या पुढच्या कॉलममध्ये शून्यांची संख्या, त्या एकच्या पुढे असणाऱ्या शून्यांची संख्या दर्शवलेली आहे। विद्यार्थी मित्रांनो, हा तक्ता जर तुम्ही लक्षपूर्वक पाहिला, लक्षपूर्वक अभ्यासला तर अब्जापर्यंतच्या संख्यांचं वाचन, या संख्येतील प्रत्येक अंकाची स्थानिक किंमत, त्याचं स्थान, याची अगदी छान माहिती तुम्हाला होणार आहे बरं का। म्हणून हा तक्ता तुम्ही अगदी लक्षपूर्वक वाचायचाय, पाहायचाय, अभ्यासायचाय आणि तो छानपैकी लिहून सुद्धा काढायचाय बरं का। मोठे झालो आम्ही, अहो मोठे झालो आम्ही, आता शिकणार मोठ्या मोठ्या संख्या। मोठे झालो आम्ही, आता शिकणार मोठ्या मोठ्या संख्या। मग सगळीकडेच असेल आमच्या हुशारीची चर्चा, मग सगळीकडेच असेल आमच्या हुशारीची चर्चा। आनंदात शिका, मजेत राहा, धन्यवाद।